हॅलो. येस सर. आय नो सर. क्लायंटला डेकोरेशनचे आयडियाज जायला हवे होते, बट नो कॅप. आपलं प्रेझेंटेशन फार स्ले करणार आहे. स्ले मीन्स एकदम बेस्ट होणार आहे. हो. हां, हां. आय नो त्यांचे काय रिक्वायरमेंट्स आहेत. मी सगळं नोट डाउन केलंय. ऑफकोर्स बिकॉज ब्राईड माझी डार्लिंग जानू मावशीच आहे. हां, हां. नाही, नाही सर. ॲक्चुअली मला ब्राईडचा ओरा कम्प्लिटली कळला आहे. जस्ट तिथे कोणालाही मी कोण आहे याबद्दल सस नको वाटायला. सस. ससा नाही सर, सस. बरं ते सोडा. काम एकदम एन्स चाललंय. नो स्ट्रेस. हो. येस. थँक यू.